त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लॉकडाऊनमध्ये अशा कुठल्या बिझनेस आयडियाज आहेत तुम्ही घरी बसल्या तुम्ही करू शकता. तर मग मी सुरुवात करतो. अशा 7-8 आयडियाज आहेत तुम्ही इम्प्लिमेंट केला तर डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट दिसू शकतात. कारण आता महाराष्ट्रात लॉकडाऊन झालं आहे तर तुम्ही अशा कुठल्या गोष्टी आहेत तुम्ही रिसर्च करू शकता. तर चला तर सुरू करूयात. माझं नाव आहे आनंद. स्वागत करतो मी टॉप बेस्ट आणि यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात प्रथम जो बिझनेस आहे तो डिलिव्हरी बिझनेस. हा खूप ट्रेंडिंगमधला बिझनेस आहे सध्याच्या काळामध्ये. याच्यामध्ये तुम्ही ग्रोसरी किंवा किराणा मिल व्हेजिटेबल्स जी लोक घरातून बाहेर पडायला भेटतात कोरोनाच्या याच्यामुळे अशा लोकांना तुम्ही होम डिलिव्हरी बिझनेस देऊ शकता. हा 1 नंबरचा बिझनेस आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो बिझनेस आहे ज्यूस सेलिंग बिझनेस. हा वन ऑफ द तुम्हाला एक छोटीशी मशीन घेऊन हा ज्यूस सेलिंगचा बिझनेस पण खूप ट्रेंडिंगला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मँगो ऑरेंज ज्यूस यासारख्या प्रकारचे बिझनेसेस करून तुम्ही होम डिलिव्हरी सुद्धा देऊ शकता. 3रा नंबरचा जो बिझनेस आहे मास्क मेकिंग बिझनेस. हा पण खूप चांगला बिझनेस आहे. खूप वुमन्स याच्यावर काम करत आहे आणि आता कोरोनाचा पुन्हा सेकंड वेव्ह येत आहे. तर हा असंच मागची अजून रिक्वायरमेंट इंडियामध्ये असणार आहे. सो हा खूप चांगला बिझनेस आहे. त्याच्यानंतर आहे होम बेकिंग किंवा केक सर्व्हिसेस. हा पण आता बऱ्याच बेकरीज किंवा बरीच दुकाने बंद झाली आहे. सो होम बेकिंग आणि हा जो केक मेकिंगचा बिझनेस आहे हा पण लोकांना रिक्वायरमेंट असते. वेगवेगळे बर्थडे सेलिब्रेशन करता घरी सगळी लोक घरी बसून आहेत. सो ही रिक्वायरमेंट सुद्धा असू शकते. तुम्ही याच्यावरती डिटेलमध्ये स्टडी करा आणि तुम्हाला आवडत असेल एखाद्याला तर वन ऑफ द ग्रेट ऑपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर आहे टिफिन सर्व्हिसेस. आता बरेच यांना डबा पाहिजे असतो जेवणाला वगैरे. तर अशा केसमध्ये तुम्ही टिफिन सर्व्हिसेस देऊ शकता. एखादा डबा तुम्ही घरपोच सेवा देऊन त्यांना भाजी चपाती वेगळ्या प्रकारचा हा सुद्धा एक चांगला बिझनेस आहे. त्यानंतर आहे ऑनलाईन ट्युशन किंवा टीचिंग क्लासेस. हा आता काय झालं बऱ्याच शाळा स्कूल कॉलेज सगळं बंद आहे. तुमच्याकडे असं एक स्किल असेल की तुम्ही सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट असाल तर तुम्ही लोकांना ऑनलाईन टीचिंग करू शकता. तर हा सुद्धा एक खूप चांगला बिझनेस आहे. त्यानंतर ऑनलाईन रिचार्ज किंवा ऑनलाईन आधार कार्ड किंवा तुमची लायसन्सची जी पण ऑनलाईन रिलेटेड कामं असतात ती तुम्ही घर बसल्या एखाद्याचा थ्रू व्हॉट्सअप तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. किंवा बऱ्याच लोकांना शेअर मार्केटचं नॉलेज असतं ते ॲप कसं ओपन करून दिलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचा जो बिझनेस आहे यूट्यूब व्हिडिओज किंवा सोशल मीडिया पोस्टिंग. बऱ्याच आता तुम्ही बघितलं असता बरेच नवीन क्रिएटर यूट्यूबमध्ये येत आहेत. नव्या आयडियाज येत आहेत. सो तुम्ही तुमच्याकडे शोधा की अशी तुमची कुठली आयडिया आहे अशी कुठलं स्किल तुमच्याकडे आहे तुम्ही लोकांसमोर दाखवू इच्छिता आणि त्याचा यूज करून तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला तुमचं पोस्ट व्हिडिओ करू शकता आणि लोकांना तुमच्यात कळेल की तुमच्यात काय पोटेन्शियल आहे. हा सुद्धा एक प्रकारचा स्वतःचा एक सेल्फ बिझनेस आहे तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे ऑनलाईन क्लोथिंग बिझनेस. आता बरेच लोक मॉल्स किंवा बऱ्याच दुकानं मोठी बंद झाले आहेत. सो अशा केसमध्ये तुम्ही एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याकडून कपड्याचं घेऊन तुम्ही रिसेलिंग करू शकता आणि तुमच्या स्टेटसला ठेवून हा सुद्धा बिझनेस वन ऑफ द ग्रेट बिझनेस आहे. आणि हे झाले 7-8-9 आयडियाज. पण मी तुम्हाला ह्याच्यात एक प्रो टिप सांगतो की कधी पण कुठला बिझनेस स्टार्ट करते वेळी कन्सिस्टंट इज देअर. तुम्हाला त्याच्यावरती काम करायला असं नाही की आनंदने सांगितलं म्हणजे हा बिझनेस वर्क करेल. यू शुड वर्क ऑन दॅट. नंतर आणि तुम्हाला असा कुठला बिझनेस वाटतो की याच्यापैकी की तुम्हाला खूप जास्त आवडतं असा कुठला माझ्याकडून राहिला मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत फॅमिलीपर्यंत जरूर पोहोचवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.